नमस्कार, स्वागत आहे. तुम्ही पाहायला सुरू केलं आहे श्याम सुंदर माने इन्स्पायरिंग यू हा आपला यूट्यूब चॅनल. आपण इयत्ता 12वी 18 फेब्रुवारी 2020ला होणाऱ्या इंग्रजीच्या परीक्षांची तयारी करत आहात मला माहीत आहे. आणि त्या परीक्षा तुम्हाला अगदी सोप्या जाव्या यासाठी मी तुम्हाला प्रत्येक लेसनचं शॉर्ट मराठी समरी देतो आहे. सो आपलं स्वागत आहे. आपण इतर व्हिडिओ पाहिले आहेत अशी मी अपेक्षा करतो. पाहिले नसतील तर लगेच पाहून घ्या. तुम्हाला जानेवारीच्या एंडपर्यंत आणि फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये इंग्लिशचा अभ्यास जवळपास 70-80% व्हायला हवं अशा टार्गेटने तुम्ही अभ्यास करा. जर आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून माझे प्रिव्हियस व्हिडिओसुद्धा पहा. आज आपण 4.3 यॉनिंग डिवाइड या लेसनवर चर्चा करणार आहोत. हा लेसन एकदा ऐका, पहा, 1-2 वेळा तुमच्या टेक्स्टबुकमधून वाचा, डिफिकल्ट वर्ड्स वाचा. तुमचा हा लेसनची तयारी होऊन जाईल. कारण तुम्हाला फक्त रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटी अशा अर्थाचं आहे. तरीसुद्धा तुम्हाला ती स्टोरी शॉर्टमध्ये समजणं खूप गरजेचं असतं. द अर्ली बर्ड कॅचेस द वर्म, पेज नंबर 84वर हे एक प्रोवर्ब दिसतंय. एक पक्षाचं चित्र दिसतंय, त्याच्या चोचीत एक वर्म आहे आणि याच्यावरून तुम्हाला निश्चितपणे आयडिया येते की हा जो पूर्ण लेसन आहे 1-1.5 पेजेसचा लेसन आहे. 84 पेज नंबरवर आहे आपल्या 12च्या टेक्स्टबुकमध्ये. तो सकाळी लवकर उठण्याच्या सवयीबद्दल आहे. सुरुवातीच्या लाईन फार इंटरेस्टिंग आहेत, त्या तुम्हाला आणि मलासुद्धा लागू पडतात. का कुणास ठाऊक असं मला वाटतं, बट नाही, माझ्या केसमध्ये मी लवकर उठतो. काय आहे बघा, सम पीपल कॅन जस्ट नेव्हर वेक अप अर्ली. दे मंच देअर ब्रेकफास्ट ऑन द वे टू वर्क. ग्रेट. दे हॅव एक्सक्युजेस रेडी when they reach office late. They miss trains on regular basis. They have never seen a sunrise or met the milkman. आहे काही लोक असतात जे सकाळी कधीच लवकर उठत नाहीत, कधीच सूर्योदय पाहत नाहीत. रोज सकाळी सकाळी येणारा न्यूजपेपरवाला, दूधवाला त्यांच्या कधी पाहण्यातच येत नाही, कारण ते उठतात तेव्हा सगळं होऊन गेलेलं असतं. अशा अनेक लोक आहेत. लेखक आपल्याला 2 उदाहरणं देतो. एक त्याचे रिलेटिव्ज आहे जे कधीच लवकर उठत नाही. रोज सकाळी लवकर उठण्याचा प्रण मात्र नियमित करत असते, पण सकाळी उठल्यानंतर अलार्म आणखी 10 मिनिटे, आणखी 10 मिनिटे असं करून ती पोस्टपोन करत असते, स्नूज बटन ऑन करत असते. पण एके दिवशी एक दैवी चमत्कार झाला आणि तिनं अर्ली बर्ड्स क्लब जॉईन केला असं म्हणले. आता अर्ली बर्ड्स क्लब हा जो वर्ड आहे, हा जो वाक्प्रचार आहे, तो सकाळी लवकर उठणाऱ्या लोकांची ग्रुप म्हणून इथं सांगितलं गेलं आहे. लेखक दुसऱ्या त्याच्या पुढच्या केसमध्ये आणखी एका स्त्रीचं उदाहरण देतो आहे आणि त्यात सांगतो, शी इज रादर अनअबॅश्ड अबाउट वेकिंग अप past noon on daily basis. To be fair, her husband is media personality who typically arrives home from past midnight. आता ही जी दुसरी स्त्री आहे तिचे पती देव मीडियामध्ये आहेत. त्यांचं काम रात्री 12-1ला संपतं आणि मग ते घरी येतात. सो निवांत दुपारी 1-2ला उठतात. दुपारी जेव्हा उन्हाच्या झळा लागालेल्या असतात तेव्हा यांचं मॉर्निंग वॉक सुरू होतं. अशी आणखी एक केस दिलेली आहे. पुढे लेखक पेज नंबर 84वर सेकंड लास्ट पॅसेज मध्ये काय म्हणतो बघा, अर्ली रायझर्स क्लिअरली हॅव द एज इन लाईफ. By the time most of us wake up, they have been through their morning rituals, enjoyed their walk, had their tea and read the daily news. They are also likely to have made a long distance calls before dawn to those similarly inclined. Thus, by the time the sun warm up, they are likely to have discussed all varieties of men, matters and affairs with a dozen of people. या पॅसेजमध्ये लेखक आपल्याला सकाळी लवकर उठणाऱ्या लोकांचं जीवन कसं असतं ते सांगतो. तो म्हणतो की सूर्योदयापूर्वीच ही लोक शांतपणे उठलेले असतात. त्यांचं मॉर्निंग वॉक झालेलं असतं, कोरस त्यांचं दैनंदिन काम झालेलं असतं, वर्तमानपत्र वाचून झालेलं असतं, चहा नाश्ता झालेला असतो आणि बाकीची लोक उठेपर्यंत, सूर्योदय होईपर्यंत त्यांच्या अनेक गोष्टी डन झालेल्या असतात. आणि ही एक खरंच चांगली सवय आहे. आय एम ऑल्सो वन ऑफ दॅम. द अपशॉट ऑफ दीज वराईंग टेंडन्सीज इज दॅट सच एक्स्ट्रीम कॉन्ट्रास्ट ऑफन एक्झिस्ट इन द सेम
household. Works pass before the youngster lot, and the older lot normally early birds. लेखक म्हणतात की आणि ही जी व्हरायटी आहे, हा जो कॉन्ट्रास्ट आहे, सकाळी लवकर उठणारा ग्रुप आणि सकाळी उशिरा उठणारा ग्रुप, हे कॉन्ट्रास्ट एवढं गडद आहे की एकाच घरात राहणारी लोक अतिशय वेगवेगळ्या वेळेला उठतात. लेखक अर्ली बर्ड क्लबमध्ये साधारणतः वयस्कर ओल्ड लोकांना टाकतो, तर लेट रायझर्समध्ये यंग जनरेशनला टाकतो. आणि हे खरंसुद्धा आहे. ऑल ओव्हर द कंट्री थिंग्स आर लाईकली टू बी प्रिटी मच. आपण पेज नंबर 85वर आहोत. पहिलंच पॅसेज पाहतोय. वन वुड थिंक इफ द मॅन ऑफ द हाऊस, एनी हाऊस, डिसाईड टू टेक अ डे ऑफ फ्रॉम अ वर्क, he would probably find his son emerging from his room at about 10 a.m. and that too in a rubbing eyes mode. After fooling around for a while, the lad would probably dash off to college in a rush, while stimulously zipping up his jeans and sending text message on his phone. His father would undoubtedly be left shaking his head and burying himself deeper into the newspaper. तुम्ही सगळे कॉलेजला जात असाल तर हा सीन नेहमीच होतो. एखाद दिवशी सुट्टी असते, आपले बाबा गॅलरीमध्ये निवांत पेपर वाचत बसलेले असतात. सकाळचे 10 वाजत आलेले असतात. आपण सकाळी 10ला सुद्धा अशा आवेशात डोळे चोळत उठतो जसं की झोप झालीच नाही. आपल्याला आपल्या वडील आई एवढे वेळा रागवतात लवकर उठत जा म्हणून की त्यांनी रागावणं बंद केलेलं असतं, पण आपण उशिरा उठणं चालूच असतं. आणि लास्ट सीन काय असतो, हातात पुस्तक, एका हातात मोबाईल, पॅन्टची चेन लावत लावत आपण पळत असतो. आणि वडील आपलं खिन्नपणाने मान डोलावून म्हणत असतात, त्याचा काय उपयोग नाही, कितीही सांगा हा उशिराच उठणार. पुढे लेखक, some lucky families have come to a perfect understanding though. My sister, a teacher, and her husband, a doctor, wake up at 4 a.m. each day and do their chorus to spend quality time together before their frantic schedule begins. She cooks all the meals for the day before the sun rises and is done with all her household work by 6 a.m. लेखक पुढे त्याच्या एका बहिणीचं उदाहरण देतो, जी पेशाने शिक्षिका आहे. तिचे हजबंड डॉक्टर आहेत. पहाटे 4ला उठतात, 6 वाजेपर्यंत सगळं काम करून एकत्र क्वालिटी टाईम स्पेंड करतात आणि मग लागतात दिवसभराच्या कामाला. म्हणजे काही लेखक सांगतो की असेही काही आयडियल एक्झाम्पल्ससुद्धा आहेत, जे एवढ्या फ्रँटिक, एवढ्या पनिशिंग स्केड्यूलमध्ये सुद्धा सकाळी लवकर उठून सगळं काही मॅनेज करतात. वर्ल्ड has evidently gotten around about their ways. It is learned that the garbage man turns up at their house every day at 5 in the morning. And when the good doctor had to undergo a small surgery himself, his operation was actually listed for 5:30 a.m. and an unheard hour of such an intricate activity. आणि तो म्हणतो की कधी कधी एखाद्या डॉक्टरचं सकाळचं सर्जरी 5:30ला असतं. एवढ्या नाजूक आणि एवढ्या कठीण सर्जरीचा टाईम पहाटे 5:30. आपण फक्त प्रार्थनाच करू शकतो की त्या डॉक्टरची चांगली झोप झालेली असावी. लास्टच्या पॅसेजमध्ये काय म्हणतात बघा विवेक कात्रे हे लेखक आहेत. वन थिंग फॉर शुअर, 5 o'clock in the evening is probably only the time for a day when one can hope to invite such contrasting creatures together फॉर सेलिब्रेशन. आणि लेखक म्हणतो की समजा ह्या सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या हॅबिट असणाऱ्या, कोणी दुपारी झोपतं, कोणी सकाळी उशिरा उठतं, कोणी सकाळी खूप लवकर उठून रात्री लवकर झोपतं, हे जे सगळं मानवांचा जो समूह आहे त्याचा जर एक कॉमन टाईम पकडायचा असेल तर विवेक कात्रे म्हणतात सायंकाळी 5:30 हा एकमेव असा वेळ असेल ऑल डेमध्ये ज्याच्यामध्ये सगळीच लोक जागी असतील. आणि इतर वेळेला मग तो 5:30चा टाईम सोडून कुठल्याही वेळेला पाहिलं तर कोणी ना कोणी आळस देत, जांभळ्या देत झोपत असणार नक्की. आणि म्हणूनच याचं टायटलसुद्धा आहे अ यॉनिंग डिवाईड. मित्रांनो, खूप छोटा पण खूप महत्त्वपूर्ण लेसन आहे. मी तुम्हाला मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये समजावण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला हा उपक्रम आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि
खाली कमेंट करा की तुम्ही सकाळी किती वाजता उठता. चला.